आश्चर्य घाबरू नका. फार उपकार झाले हो तुमचे. माणुसकीला धर्म आम्ही जीवनात जगतोय. माणसाने मी तारायचं असतं, माणसाने माणसाला किंवा मारायचं नसतं. हा माणुसकीचा धर्म जाणून तुमच्यावर आलेला अरिष्ट दूर करण्यासाठी आम्ही इथं आलो. चंदना, बरं झालं तुम्ही झालात म्हणून. बोलण्याचा अर्थ तसं नाही हो. धावा वाचवाय शब्द माझ्या मुखाटे बाहेर पडले पण कोणीच आलं नाही. अगदी खरंय. तुमच्यासारखी थोर व्यक्ती होती म्हणून. तुमच्या मुखातील शब्द मी ऐकले. आता किंकाळ ऐकून कोणीतरी संकेतात म्हणून आम्ही इथं आलो. पण चंदना, काय ते? यक्षनाथ प्राणाच्या अभिलाषेनं पळून गेलाय. हो. तेव्हा विनंती आहे, कोणती? तुम्ही जास्त वेळ इथं थांबू नका. नाही आता मी थांबणारच नाही. तुम्ही जास्त वेळ इथं थांबू नका. आता असं करा, काय? वेळी तुमच्या स्वस्ताने चला. आम्ही निघालो हो आहोत. हो चला थांबा. मी थांबत नाही पण तुम्ही तरी थांबायचे. तू थांबणार नाही, मग मी थांबून काय करू? आता तुम्हाला काही सांगायचं म्हणून थांबणार. काय बोलले काहीतरी सांगायचंय. हो, बोला म्हटलं. कारण ही वेळ जीवनात पुढे शिकवता येणार नाही म्हणून आताच सांगितलेलं बरं. संधी पुरुष जीवनात केव्हा येणार नाही. या संधीचा फायदा तुम्हाला घ्यायचा आहे. तुमच्या बोलण्याचा अर्थ आम्ही काय समजावा? काहीतरी विचारायचं होतं तुम्हाला. विचारायचंय. विचारायचं होतं. नाही हो, हे तुमच्या मनाचा निर्धार अजून झाला नाही. नाही. असं करा, काय? तुमच्या मनाचा निर्धार करा. म्हणजे ठरवा. आता आम्हाला काहीतरी सांगायचंय. तेव्हा मनाचा मनास ठाम होईल ना, तेव्हा किंवा मार्गात समजा दिसलो आम्हाला हात दाखवा. फक्त तुमच्यासाठी संधी, तुमच्यासाठी आम्ही थांबू.